नमस्कार, मी सुनीता, सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज आहे नागपंचमी विशेष भाग। या भागामध्ये आपण खीर कानोल्या कशा करायच्या ते बघणार आहोत। नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच भागांमध्ये चिरत नाही किंवा तवा ठेवत नाही, तर कानोल्या हा प्रकार वाफेवर बनवण्याचा असतो आणि खिरीसाठी काही चिरण्याचं काम नसतं, तर कदाचित त्यामुळेच हा पदार्थ आता पारंपरिकरित्या केला जातो। ही खीर जी आहे आपण गव्हापासून बनवणार आहोत आणि कानोले ही जी कणिक आहे त्या कणिकपासून बनवणार आहोत। तर चला सुरू करूया आपण आजची रेसिपी। गव्हाच्या खिरीसाठी इथे घेतले आहे मी बाउलभर गहू। हे गहू मी 1-2 ते 2.5 तास भिजत घातले आहे आणि भिजवल्यानंतर ते एका कॉटनच्या कपड्यावर पसरवून फॅनखाली सुकवून घेतले आहे। आता मिक्सरवर मी दळून घेणार आहे। त्यानंतर मी कानोल्यांसाठी इथे कणिक घेतली आहे। नंतर मी इथे घेतला आहे गूळ। जेवढे गहू आहे तेवढाच मी गूळ पण घेतला आहे। नंतर मी इथे गावठी तूप घेतला आहे। वेलदोड्याची पूड घेतली आहे जी साखरेत दळून घेतली आहे। नंतर मी इथे डेकोरेशनसाठी बदाम घेतले आहे। इथे खिरीसाठी मी कट केलेले बदाम घेतले आहे। काजू, ओलं नारळ जे आहे त्याचं मी असे तुकडे करून घेतले आहे। इथे आहे किसमिस, बडीशोप आणि ही सुंटेचा 1 इंच तुकडा घेतला आहे। आधी मी सुंठ आणि बडीशोप मिक्सरवर बारीक करून घेणार आहे त्याची पावडर, आणि नंतर हे गहू मिक्सरवर उलट्या दिशेने फिरून घेणार आहे। म्हणजे मिक्सरची जी काही बटन आहे ते अँटी क्लॉकवाईज फिरवून आणि ते अर्धवट बारीक करून घेणार आहे तुकड्यांमध्ये। अशा प्रकारे मी मिक्सरवर दळून घेतला आहे। त्याचा अशा प्रकारे टेक्स्चर ठेवला आहे मी, खूप पण बारीक केलेलं नाही आहे। आणि दळल्यानंतर हे असा कोंडा जो आहे त्याचं जे साल आहे ते वेगळं झालेलं आहे। तर आपण हे एका परातीमध्ये घेऊन ते पाखडून घेणार आहोत। हे कोंडा जो आहे त्याचा तो काढून घेणार आहोत। जर का तुम्हाला अशा प्रकारे करायचं नसेल तर मार्केटमध्ये गव्हाचा असा रवा पण भेटतो की त्याची डायरेक्ट आपण खीर बनवली तरीही चालते। तर आता आपण हे पाखडून घेऊ आणि नंतर ते आपल्याला कुकरमध्ये शिजायला घालायचं आहे। हे गहू मी आता पाखडले आहे, परंतु आपण मिक्सरवर दळल्यामुळे ते थोडासा त्याला ओलसरपणा आहे। त्यामुळे बघा, आपण असं केल्यानंतर आपल्या हाताला तो कोंडा तसाच राहतो। हा जो कोंडा आहे हा निघून जाण्यासाठी आपण त्याला पाण्याने 1 ते 2 वेळा असं धुवून घेऊ आणि नंतर कुकरमध्ये शिजायला घालू। कुकरमध्ये शिजायला घातल्यावर त्याच्या 8 ते 10 शिट्ट्या मी घेणार आहे आणि नंतर ते कसं शिजतंय ते बघून जर नाही शिजलं तर मी पुन्हा त्याच्यात पाणी घालेल। या ठिकाणी मी गहू थोडेसे 1-2 पाण्याने धुवून घेतले आहे। पाणी घालून त्याच्यामध्ये जो कोंडावरती आलेला आहे तो मी काढून टाकला आहे। आता हा 1 बाऊल गहू आहे, तर मी इथे 3 बाऊल पाणी जे आहे ते घालून आणि शिजायला घालणार आहे मी। कुकर होतंय तोपर्यंत आपण कानोल्यांसाठी कणिक मळून घेऊ। त्यासाठी मी इथे पीठ घेते। त्याच्यात 1-2-3 चमचे गावठी तूप घालते आणि थोडंसं चवीपुरतं मीठ। आता हे आपण छान एकत्र करून घेऊया। अशा पद्धतीने ते तूप संपूर्ण कणिक जे आहे त्याला असं चोळून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून ते मळून घ्यायचं आहे। खूप घट्ट पण नाही मळायचं आहे आणि खूप सैल पण नाही मळायचं आहे। कणिक या ठिकाणी मळून झाली आहे, ती आपण यामध्ये ठेवून 10 ते 15 मिनटं ती भिजू द्यायची। 10 ते 15 मिनटं झाले आहे। आता आपलं पीठही छान प्रकारे भिजलं आहे। त्यामध्ये थोडंसं तूप घालून आपण ते मळून घेऊ। मी आधी या कढईमध्ये पाणी घालून घेतलं होतं आणि अशी रिंग पण त्यामध्ये ठेवली होती। पाणी आता गरम पण झालं आहे। त्यावर मी अशी स्टीलची जाळी ठेवणार आहे ते वाफवण्यासाठी।
आणि हे मी कमी गॅस इथे करून दिला आहे. ह्या साईजचे पार्ट्स करून घ्यायचे आहे पिठाचे. हा अशा प्रकारे एक गोळा आपण पोळपटवर घ्यायचा आहे आणि पोळपटवर तो असं छोटीशी पुरी त्याची बनवून घ्यायची आहे. अशी पातळ अशी पुरी बनवून घ्यायची आहे आणि त्याला असं तूप लावून घ्यायचं आहे सगळीकडे. नंतर त्याची अशी घडी करायची आणि पुन्हा इथे तूप लावून घ्यायचं आणि अशी फोल्ड करायची. असे कानोले आपल्याला करून घ्यायचे. या ठिकाणी आपले कानोले तयार आहे. आता आपण ते वाफवायला ठेवू. आपलं पाणी पण तापलं आहे आणि छान वाफही त्याला आलेली आहे. तर हे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. त्याला आपण थोडा तुपाचा हात लावलाय त्यामुळे ते एकमेकांना चिटकत नाही आणि छान असे वाफवून जाते. आता याच्यावर आपण झाकण ठेवू आणि 10 ते 15 मिनिटं छान वाफेवर होऊ देऊ. एक 7 ते 8 शिट्ट्या दिल्यानंतर हे बघा आपलं जे गहू आहे ते छान प्रकारे असे शिजले आहे. हे बघा पूर्ण शिजले. इथे पातेल्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि ह्या पाण्यामध्ये हा जो गूळ आहे तो मी घालून आणि त्याचं पाणी करून घेणार आहे. आधी मी थोडं पाणी गरम करून घेणार आणि नंतर गूळ घालणार आहे. कारण या गुळामध्ये खडे आहे की नाही आपल्याला काही माहिती नाही आहे. तर मग आपण त्यासाठी काय करू, त्याचं पाणी करू आणि मग ते गाळून वापरू. तर त्यासाठी मी ही पाणी आधी गरम करत ठेवते. इथे आपलं पाणी गरम झालं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण हा गूळ घालून घेऊ. अशा प्रकारे तो गूळ आपण गुळाचं पूर्ण पाणी करून घेऊ. गूळ कापून घेतला होता त्यामुळे याचं पटकन इथे पाणी होऊन जाणार आहे. जास्त गरम नाही करायचं आहे, फक्त गूळ वितळला पाहिजे एवढंच गरम करायचं आहे. आता बऱ्यापैकी गूळ वितळला पण आहे. थोडेसे खडे बाकी आहेत तर ते पण वितळून घेऊ आपण. या ठिकाणी कढई गरम करून घेतली आहे आणि आपण त्यामध्ये घालणार आहोत तूप. तूप हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. नंतर त्यामध्ये आपण घालूया जे काही आपण ओलं नारळ जे आहे कट करून ठेवलेलं होतं ते थोडं परतून घ्यायचं. इथे खोबरं परतून झालं आहे. आता आपण याच्यात टाकूया बदाम, काजू, थोडे किसमिस आणि आपण जी काही बडीशोप आणि सुंठ बारीक करून ठेवलेली होती त्याची पावडर. ड्रायफ्रूट्स परतून झाले आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया ही शिजवलेली खीर.
या खिरीमध्ये आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊ. मिठामुळे थोडी खीर जी आहे ती थंड लागत नाही आणि चवही येते. गुळाच्या पदार्थामध्ये मीठ हे घालतातच. या खिरीमध्ये आपण जे काही गुळाचं पाणी करून ठेवलेलं आहे ते आपण गाळणीच्या सहाय्याने गाळून आणि यामध्ये घालूया. आता एक 5 ते 10 मिनटं त्याला उकळी घेऊ जरा, ज्यामुळे गूळ असा त्यामध्ये मिक्स होऊन जाईल. तोपर्यंत मी इकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. गरम खिरीमध्ये आपल्याला गरमच दूध घालावं लागणार आहे, कारण जर का आपण थंड दूध घातलं तर ती खीर फाटू शकते. त्यामुळे आपण दूध गरम करून घेऊ. इथे 5 मिनिट आपण उकळून घेतली आहे खीर. आता तयार झालेली आहे. ही खीर जेव्हा खायची असते तेव्हाच त्याच्यामध्ये दूध घालायचं असतं. आधी जर घालून ठेवलं आणि नंतर गरम केली तर ती फाटते. खीर छान शिजलेली आहे आणि इथे आपण जी काही वेलदोडे पावडर करून ठेवलेली होती, वेलची पावडर, ती आता इथे घालून घेऊया. खीर आता झालेली आहे, सर्व करण्यासाठी रेडी आहे. खीर पण गरम आहे आणि दूध पण गरम आहे. तर आता यामध्ये आपण दूध घालून घेऊ. असं गरम गरम दूध त्या खिरीमध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपण गव्हाचं पीठ किंवा गहू जेवढे होते तेवढाच गूळ घेतला होता आणि याचं कारण असं की नंतर दूधही पडतं आणि पाणीही पडतं, त्यामुळे ते सारख्या प्रमाणात गूळ घेतला तर तो बरोबर होऊन जातो. बघा आपली खीर इथे तयार आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. 10 ते 15 मिनटं वाफ झाल्यानंतर हे बघा आपले कानोले सुद्धा छान रेडी झाले आहे. एकदम छान झाले, वाफवले गेलेले आहे. बघा अगदी अलगदपणे सहज ते मोकळे होतात. मस्त. हे पण आता आपण सर्व करून घेऊ. कशी वाटली गव्हाची खीर आणि कानोल्याची रेसिपी? घरी नक्की करून बघा. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आता आपण भेटू माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.